सावंतवाडी शहरातील जयप्रकाश चौक येथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या म्युझिक कॉर्नर इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल शॉपी या दालनाचा शुभारंभ मोठ्या दिमाखात संपन्न झाला। यावेळी राजन हावळ, रितेश हावळ, उमा हावळ आदी उपस्थित होते। या पार्श्वभूमीवर ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी हावळ परिवाराकडून विविध शुभारंभ ऑफर्स जाहीर करण्यात आल्या आहेत। यात एका मोबाईल खरेदीवर दुसरा मोबाईल फ्री, डिश टीव्ही कनेक्शन 2500 ऐवजी फक्त 2000 रुपयांमध्ये, मोबाईल ॲक्सेसरीज व भरघोस सूट, सर्व ब्रँडेड ॲक्सेसरी व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूवर विशेष सवलत, जॅक मार्टिन कंपनीच्या होम थिएटरवर 20% सूट अशा अनेक ऑफर्सचा समावेश यात आहे। यावेळी ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या ऑफर्स व संधीचा ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन हावळ परिवाराकडून करण्यात आले आहे। यांना वंदन करून आम्ही गेली 25 वर्षापूर्वी म्युझिक कॉर्नर या नावाने एक छोटंसं दुकान चालू केलं होतं कॅसेटचं। तर त्यानंतर आज जसा जसा बदल होत गेला टेक्नॉलॉजीमध्ये त्याप्रमाणे आम्ही बदलत जाऊन आज आम्ही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात पदार्पण करत आहोत रिटेलमध्ये। या 25 वर्षामध्ये मला माझा भाऊ रितेश याची चांगली साथ मिळाली। त्यानंतर आम्ही डिश टीव्हीचा व्यवसाय 8 ते 10 वर्षापूर्वी सुरू केला होता। डिश टीव्हीचं आम्ही सिंधुदुर्गमध्ये पूर्ण डिस्ट्रीब्युशन आहे। तसेच 6 वर्षापूर्वी आम्ही सॅमसंग मोबाईल व सिस्का मोबाईल ॲक्सेसरीजची डिस्ट्रीब्युशन पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याची चालू केलेली आहे। त्यानंतर आज आम्ही म्युझिक कॉर्नर हे एक रिटेल आउटलेट आमच्या खास ग्राहकांच्या आग्रहास्तव आम्ही हे सुरू केलेलं आहे की ज्यामध्ये मल्टी ब्रँड सगळ्या कंपनीचे मोबाईल्स इथे उपलब्ध आम्ही करून देत आहोत आमच्या ग्राहकांसाठी। योग्य दर व योग्य क्वालिटी